नमस्कार मित्रांनो, टेक्नो अथर्व या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुगल क्रोमचे विविध शॉर्टकट. मित्रांनो, या शॉर्टकटचा वापर करून आपल्याला सहजपणे कीबोर्डच्या सहाय्याने गुगल क्रोम हँडल करता येईल आणि तेही कमी वेळेमध्ये. तर बघूया ते शॉर्टकट कसे वापरायचे. त्यासाठी आपण गुगल क्रोम ओपन करूया. बघा, या ठिकाणी गुगल क्रोम ओपन केलेलं आहे. या ठिकाणी आपण एक वेबसाईट ओपन केलेली आहे. तर मित्रांनो, हे झालं होम टॅब. आता आपल्याला अजून दुसरं टॅब जर या ठिकाणी ओपन करायचे असेल तर कंट्रोल प्लस टी दाबा. म्हणजे या ठिकाणी नवीन टॅब या ठिकाणी आपल्याला बघा या ठिकाणी क्रिएट होऊन जाईल. त्यानंतर परत आपल्याला टॅब पाहिजे असेल तर कंट्रोल प्लस टी दाबा, दुसरा टॅब येईल. कंट्रोल प्लस टी दाबा, तिसरा टॅब येईल. अशा प्रकारे खूप सारे टॅब्स आपल्याला या ठिकाणी कंट्रोल प्लस टीच्या सहाय्याने आपल्याला या ठिकाणी क्रिएट करता येईल, ओपन करता येईल. आता मित्रांनो, आपल्याला या होम टॅबहून दुसऱ्या टॅबवर जर जायचं असेल, दुसऱ्या टॅबवर वेगवेगळे वेबसाईट आहे, ते एका टॅबहून दुसऱ्या टॅबवर जायचं असेल तर या ठिकाणी कंट्रोल प्लस जे कीबोर्डवरील टॅबचं बटन आहे त्याला प्रेस करा. म्हणजे बघा या ठिकाणी दुसरा टॅब ओपन होईल. कंट्रोल प्लस टॅबचं बटन दाबा म्हणजे दुसऱ्या टॅबवर जाता येईल. कंट्रोल प्लस टॅबचं बटन दाबा म्हणजे पुढच्या टॅबवर जाता येईल. आणि परत कंट्रोल प्लस टॅब जर दाबलं तर आपण पूर्ववत आपल्या होम टॅबवर आपल्याला येता येईल. अशा प्रकारे कंट्रोल प्लस टॅब या शॉर्टकट कीच्या सहाय्याने आपल्याला एका टॅबहून दुसऱ्या टॅबवर जाण्यास मदत होईल. त्यानंतर बघूया मित्रांनो आपण की क्रोमला झूम इन झूम आउट कसं करायचं. आता ही जी स्क्रीन आहे याला झूम कसं करायचं आपल्याला, तर त्यासाठी कंट्रोल प्लस कीबोर्डवरील जे प्लसचं बटन आहे ते प्रेस करायचं आहे. म्हणजे ही स्क्रीन आपल्याला पाहिजे तेवढी झूम करता येईल. बघा या ठिकाणी कंट्रोल प्लस प्लस. बघा या ठिकाणी आपल्याला पाहिजे तेवढी ही स्क्रीन झूम करता येईल. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला पूर्ववत जर करायची असेल ही स्क्रीन तर या ठिकाणी कंट्रोल प्लस कीबोर्डवरील मायनसचं बटन प्रेस करायचं आहे. बघा या ठिकाणी कंट्रोल प्लस मायनस म्हणजे या ठिकाणी झूम आउट होऊन जाईल. बघा पूर्ववत करूया आपण. पूर्ववत करण्यासाठी आपल्याला 100 अपेक्षित आहे. 100% म्हणजे या ठिकाणी स्क्रीन पूर्ववत झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला कोणताही पेज असेल, वेब पेज, तो झूम करणे किंवा झूम इन करणे आणि झूम आउट करणे, तर हे आपल्याला या शॉर्टकट कीच्या सहाय्याने करता येईल. त्यानंतर मित्रांनो बघूया आपण या ठिकाणी ही जी स्क्रीन आहे किंवा गुगल क्रोम आहे तर ते मिनिमाइज कसं करायचं आणि मॅक्झिमाइज कसं करायचं आणि त्यासाठी शॉर्टकट की कोणत्या वापरायच्या. तर मित्रांनो, आपल्या कीबोर्डवरील जे विंडोचं बटन आहे, विंडोचं बटन प्लस डी बटन प्रेस करायचंय म्हणजे हे सगळे टॅब आणि गुगल क्रोम मिनिमाइज होऊन जाईल. बघा या ठिकाणी विंडोज प्लस डी. बघा या ठिकाणी गुगल क्रोम हे मिनिमाइज झालेलं आहे या ठिकाणी. आता आपल्याला परत ते मॅक्झिमाइज करायचं असेल तर परत विंडोज प्लस डी दाबा म्हणजे या ठिकाणी गुगल क्रोम मॅक्झिमाइज झालेलं असेल. आता मित्रांनो या ठिकाणी तर मित्रांनो काही वेळेस आपण हे टॅब क्लोज केले त्यानंतर आपल्याला परत त्याच वेबसाईट जर ओपन करायची असेल तर या ठिकाणी कंट्रोल प्लस शिफ्ट प्लस टी या शॉर्टकटचा जर वापर केला तर आपल्याला जे अगोदरचे टॅब आहे, जे अगोदर आपण ओपन केले होते ते ओपन होऊन जातील. बघा या ठिकाणी कंट्रोल प्लस शिफ्ट प्लस टी. बघा या ठिकाणी कंट्रोल प्लस शिफ्ट प्लस टी म्हणजे जे अगोदरचे जे टॅब आपण ओपन केलेले होते तर ते टॅब किंवा त्याची हिस्ट्री सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, ओपन होईल. अशा प्रकारे कंट्रोल प्लस शिफ्ट प्लस टी या शॉर्टकट कीच्या सहाय्याने आपल्याला अगोदरचे जे टॅब होते ते आपण क्लोज केलेले होते ते सुद्धा आपल्याला सहजपणे या ठिकाणी
ओपन करता येईल. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला या शॉर्टकट कीच्या सहाय्याने Google Chrome सहजपणे हँडल करता येईल आणि त्याचा चांगल्या प्रकारे कमी वेळेमध्ये वापर करता येईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगी ठरत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.